गाण्याची कॉम्पिटिशन छान झाली ना. अरे तेच ना. अरे विवेक, काय छान गात होतास रे तू आज. अरे माउथ ऑर्गन तर एकदम सॉलिड वाजवत होतास. बोले तर एकदम कडक. हो यार, खरंच खूप सुंदर गातोस तू. मग पण तू हरला कसा यार. मी माझ्या प्रेमाला हरताना पाहू शकत नाही. बस सर, कमाल की 20 रुपए में एकदम कमाल की फोटो खींचता हूँ. अरे नहीं चाहिए जा. अरे सर, हीरो की तरह लगोगे, प्रसाद की तरह. अरे लेकिन नहीं चाहिए, बोला ना. सर, सर, प्लीज प्लीज, बॉडी नहीं सुबह से 20 रुपए में खींचता हूँ. प्लीज प्लीज, एक फोटो जा म्हणतो तो. सर सर, आता हत्ती फेकून मरी ना तुला. हाय, सॉरी खूप उशीर झाला ना मला. सो सॉरी सॉरी सॉरी. छे छे, अजिबात नाही. रागावलायस. छे, हे बघ. हे बघ मी काय आणले तुझ्यासाठी. उघड. आता तू फक्त वेळ सांगायची आणि मी ती पाळायची. हे आधीच केलं असतंस तर. करिअरचं वेळ लागलं होतं ना तेव्हा. बाय द वे, माझ्या घराचं काय झालं? अरे हां, एक दोघांशी बोललोय मी. हां, एकाचं कार्ड पण आणलंय. तू त्याला भेटून घे. ठीक आहे, बोलून घे त्याच्याशी. उद्या परवा कर, कारण मी नाहीये. मी 3-4 दिवस चाललोय गुजरातला. 3-4 दिवस कामासाठी जावं लागणार. तू नाहीयेस म्हणजे 3-4 दिवस. ए बाबा, काय करतो तू? अरे सर, कमाल की फोटोग्राफी, कमाल की. भाभीजी बोलले नाही. अरे तुला कोण भाभी? भाभी कोण? कोण भाभी? कोण भाभी? एक काढू दे ना फोटो. भाभीजी तू काय वेडीस का? नको नको. सुपर बॉनी न्यू सर, प्लीज प्लीज प्लीज, भाभीजी बोलिये इने. अरे निदान आपल्यासाठी नाही, त्याच्यासाठी तरी. हा, रखिये रखिये, भाभीजी कंधे पे हात रखिये. कमाल की सर फोटोग्राफ आई है, लाइए 100 रुपए लाइए. 100? अरे भुसताळे, आता 5-10 मिनिटांपूर्वी 20 रुपये म्हणालास ना सर. तब आप अकेले थे, आप खूबसूरत भाभी है, आप देखे तो सही, कमाल की फोटोग्राफ आएगी सर. अरे 100 काय, 500 दे. 500 दे ना. अरे बड़ी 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 फोटोग्राफ बनाऊंगा सर, एकदम कमाल की फोटोग्राफ बनाऊंगा. तेरा वाला मजा. और सर ये लीजिए मेरा कार्ड, आ जाए मेरे स्टूडियो में, कमाल की फोटोग्राफ देता हूँ. गुजरात चं नाव काढल्या काढल्या 1 रुपया शिल्लक राहिला फक्त. हॅलो.
शून्य, दगडाचं काहीच असलेला घमंडखोर, स्वतःला शाणा समजणारा अतिशाणा माणूस. हे सगळं ज्या चीफ गेस्ट बद्दल बोलत होतास ना, ते माझे बाबा आहेत. काय भावना शून्य, दगडाचा काळीज असलेला घमंडखोर, स्वतःला शाणा समजणारा अतिशाणा माणूस, तुझे बाबा. सॉरी सॉरी, मला माहीत नव्हतं. ओके, एक लक्षात ठेव, शिक्षक कसेही असले ना तरी कायम त्यांचा आदर करावा. पण कायलाच छान. विद्या, विद्या ऐक ना, एवढंच बोलायचं होतं का, अजून काही बोलायचं नव्हतं. विद्या, ए विद्या ऐक ना. विद्या, काय चाललंय तुझं? काही नाही मॅडम. कुठून आलं हे लेटर? मी नाही, नाही मी नाही मॅम, मी तर फक्त माझं. कुठल्या दिशेने चालला होता प्रवास पत्राचा? विद्या, तू मला खूप आवडतेस. खूप म्हणजे अगदी खूपच. खरं सांगू, रात्रंदिवस तुझाच विचार. नेहमी वाटायचं तुला आस भेटू, परवा गाठू, तेरवा काय ते सांगूनच टाकू. मग तूच सांग बरं, आणखी किती दिवस आपल्या प्रेमाची नाव या वादळात हेलकावे खाट ठेवायची? म्हणूनच हे वादळ मी पुसून टाकायचं ठरवलंय. आय लव यू, तुझा विवेकानंद. I'll complain to the principal. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. प्रेम कर भिल्ला सारख बाणावरती खोसलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा मेघांपर्यंत पोहोचलेलं. अशी प्रेमाची कविता आम्हाला शिकवून तुम्ही आता प्रेमाचा विरोध का करताय? सांगा ना मॅडम, जेव्हा मी छाती ठोकून प्रेमाची व्याख्या लफडं म्हणून करत होतो, त्यापासून दोन हात लांब राहण्याची गोष्ट करत होतो, तेव्हा सर्व वर्ग मला हसला. मग तो अधिकार आता आम्हाला का नाही? सिट डाऊन, सिट डाऊन, बसा बसा. नाही तू बरा, तू बरा. तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे ना, मी तुला माझ्या केबिनमध्ये देतो. कळलं ना बाळा? या द्या ते लेटर माझ्याकडे, या. बोला काय करायचं आहे आता? काय बोलायला ठेवलेत काय तुम्ही? मोठ्या विश्वासाने मी माझी मुलगी या शाळेमध्ये घातली, एक मुलगा तिच्या मागे लागतो आणि तुम्ही हातावरती हात ठेवून गप्प बसता. सर, माझा मुलगा मागे लागला नव्हता. चूक कोणाची आहे हे अजून सिद्ध व्हायचं आहे.
सबनी चूक काय आणि बरोबर काय हे तुम्ही मला नका शिकू. तुमचा मुलगा काय तुम्हाला चांगलं माहिती आहे ते काय नाही. ह्या पुढे माझी मुलगी ह्या शाळेमध्ये राहणार नाही. सर सर एक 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 मिनिट सर सर माझं ऐकून घ्या प्लीज. तसा खरंच या मुलाचा काहीच त्रास नाही आहे आणि सर तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. विद्या बेटा मला एक सांग, ह्याने तुला कधीतरी त्रास दिला आहे का? नाही घाबरू नको बेटा, खरं खरं सांग. नाही सर, त्या दिवशी त्या मुलांनी मला धक्का दिला म्हणून विवेक माझ्यासाठी त्यांच्याशी भांडला. बघा सर, याला तुमच्या भाषेमध्ये शायनिंग मारण असं म्हणतात. सर मी खरंच पूर्वीसारखं राहिलो नाहीये. अच्छा, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार, तू कधीच सुधारणार नाहीस. ते काय नाही सर, हा मुलगा ह्या शाळेमध्ये राहता कामा नाही. हो हो, तुमचा प्रॉब्लेम काय आहे? तुम्हाला नेहमी माझ्या मुलाची चूक दिसते, दुसरी बाजू कधी बघतच नाही तुम्ही. असल्या फालतू गोष्टींकरता माझ्याकडे वेळ नाही. राहू द्या हो, तुम्हाला काय माझा मुलगाच दोषी दिसतो? स्वतःच्या मुलीकडे बघा जरा एकदा. हे पहा, माझी मुलगी सुज्ञ आहे, ती कधीच अशा टुकार मुलाच्या मागे लागणार नाही. टुकार टुकार शब्द जपून वापरा पटवर्धन साहेब, माझा मुलगा टुकार नाही आहे. तुमचा मुलगा टुकार आहे की नाही हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. सगळी तत्व बाजूला सरून मी ह्याला पास केला तर हा इकडे येऊन माझ्या मुलीला लव्ह लेटर लिहितो. एक मिनिट, सुरुवात तुमच्या मुलीने केली आहे, लव्ह लेटर तिने लिहिलंय. विचारा तिला काय काय लिहिलं होतं. तुझे लाल चुटूक ओठ काय, सलमान सारखे पिळदार मसल्स काय, विचारा विचारा तिला. विद्या खरे आता का बोलती बंद झाली? यापुढे असली कुठलीही तक्रार माझ्या कानावर आली तर तुम्हा दोघांनाही शाळेत काढून टाकीन, समजला? देवा पांडुरंगा, अरे काय ऐकते मी हे? बोल ना, बोल. अगं आधी तिने मला पत्र लिहिलं, मी त्याचं तिला उत्तर दिलं, त्यात माझी काय चुकी आहे? बघितलं, आधी तिने पत्र लिहिलं, यांनी फक्त उत्तर दिलं. कुणाला दिलं उत्तर? पटवर्धनांच्या मुलीला. अगो बाई, पटवर्धनांची मुलगी, अरे कुठे भेटली तुला? ती माझ्याच वर्गात आहे आणि मला काय माहिती त्यांची मुलगी आहे. मोठ्या मोठ्या माणसांकडून अशा छोट्या छोट्या चुका होतात कधी कधी. कोण मोठा माणूस? कोण मोठा माणूस? आता एक छोटी जरी चूक झाली ना तुझ्या हातनं तर चुकूनही तुला एकाही शाळेत ऍडमिशन नाही मिळणार, समजलं? मोठ्या मोठ्या माणसांकडून नाही होणार आता त्याच्याकडून चूक. आता 4 दिवस मी गुजरातला चाललोय, जर काही गडबड केलीस तर याद राख सांगतोय. 4 दिवस कशाला? साधे चड्डी बनियन घ्यायचेत ना, मग इथून कुठून तरी घ्या ना. गुजरात कशाला? अरे ते पण 4-4 दिवस. अगं आजकाल कुठलाही धंदा करायचा म्हणजे गुजरातला जावंच लागतं, तुला नाही कळत बिझनेस मधलं? बिझनेस कसला तर साधा चड्डी बनियन विकायचा, पण रुबाब केवढा. तुझ्या बापाचाच बिझनेस आहे चड्ड्या बनियन विकायचा, तोच विकायचा. त्याची इच्छा होती मी हा धंदा कंटिन्यू करावा म्हणून. नाही ते हे सगळं माझ्या वडिलांचंच आहे, पण मला काय फायदा त्याचा? पैसेच नसतात कधी माझ्याकडे, प्रत्येक गोष्टीसाठी तुमच्या समोर हात पसरावे लागतात. चला पप्पा 500 रुपये द्या आता, एकतर पॉकेट मनी पण नाही दिले तुम्ही या महिन्याचे. अहो काय चाललंय काय तुमचं? बर त्याला नाही तर नाही, निदान मला तरी देऊन टाका 20-25 हजार. 20-25 हजार? माल गेला चाललो ना, तो सुद्धा उधारीवर घ्यायला चाललोय. तूच दे मला 50-60 हजार. माझ्याकडे नाही. तो माल जर विकला गेला ना तर देईन तुला 20-25 रुपये, ते सुद्धा जमलं तर. जमलं तर एक काम करा ना, मलाच बसवा चड्डीवर दुकानात चड्ड्या विकायला. महादेवा 16 सोमवार केले होते चांगला नवरा मिळावा म्हणून, वाया गेले सगळे.